नमस्कार मित्रांनो, मी शीतल कुमार गोरे, आर्ट मास्टर गोरे या चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो। गेले अनेक वर्षापासून आपण माझे हे व्हिडिओज पाहत आहात। एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट या शासकीय चित्रकला परीक्षेच्या अभ्यासक्रमावर आधारित या चॅनलवर व्हिडिओ बनवले जातात। आपल्या सर्वांच्या मागणी खातर आर्ट मास्टर गोरे चित्रकला परीक्षा मार्गदर्शक या नावाने मी एका पुस्तकाची निर्मिती केलेली आहे। हे पुस्तक भारतातलं पहिलं चित्रकलेचं पुस्तक आहे ज्यामध्ये QR कोड दिलेले आहे। 240 पेजेस असलेलं हे पुस्तक आणि त्यामध्ये 264 QR कोड असलेलं पुस्तक हे आपल्या सर्वांच्या प्रेमामुळे अवघ्या 3 महिन्यामध्ये याच्या 3 आवृत्ती प्रसिद्ध होऊ शकल्या। जवळजवळ 4000 पुस्तकांची विक्री या माध्यमातून आपल्या सर्वांच्या प्रेमाखातर झालेली आहे। दुसरी आनंदाची बातमी म्हणजे या पुस्तकाची नोंद इंडिया बुक ऑफ रेकॉर्डने देखील केलेली आहे आणि त्याचं सर्टिफिकेट ट्रॉफी हे आत्ताच मला उपलब्ध झालेलं आहे। या एपिसोड मध्ये आपण त्याचं अनबॉक्सिंग करत आहोत। चला तर मग पाहूया। मित्रांनो, लवकरच आर्ट मास्टर गोरे चित्रकला परीक्षा मार्गदर्शक या मराठी आवृत्तीचं इंग्रजी आवृत्तीतलं पुस्तक आपल्याला उपलब्ध होणार आहे। त्याचबरोबर एक स्मरणचित्र मेमरी ड्रॉइंगचं देखील वेगळ्या प्रकारचं पुस्तक आपणाला उपलब्ध होणार आहे। हे दोन्ही पुस्तकं ज्यांना चित्रकला हा विषय शिकायचा आहे त्यांच्यासाठी खूप उपयुक्त असे ठरणार आहेत। या प्रकारचं मेडल आहे। इथे या प्रकारचा बॅच दिलाय। त्यानंतर हा पेन आहे। या प्रकारचं इथे बुक आपल्याला प्राप्त झालेलं आहे। त्याला आपण खोलूया। मित्रांनो, याबरोबर ज्या वस्तू प्राप्त झालेल्या आहेत आणि त्या सर्व वस्तू पाहून मला खूप आनंद होत आहे। हे केवळ आपण सर्व जे व्ह्यूअर्स आहात हे आपल्यामुळेच शक्य झालेलं आहे। आपल्याला खूप खूप धन्यवाद। त्यानंतर इथे या प्रकारचं रेकॉर्ड केल्याबद्दलचं ID कार्ड, त्यानंतर या पद्धतीचं एक स्टिकर इथे मिळालेलं आहे। 2 स्टिकर्स आहेत आणि इथे या पद्धतीचं सर्टिफिकेट दिलेलं आहे। पहा, ड्रॉइंग बुक विथ मॅक्झिमम इंटिग्रेटेड QR कोड्स ऑथर्ड बाय अन इंडिव्हिज्युअल इन मराठी अशा प्रकारचं हे सर्टिफिकेट देखील आपल्याला मिळालेलं आहे। मित्रांनो, हे केवळ आपल्यामुळेच शक्य झालेलं आहे। भेटूया एका नवीन विषयासह। थँक्यू।